नमस्कार. माझा साक्षात्कारी हृदयरोग या प्रसिद्ध पुस्तकात डॉक्टर अभय बंग यांनी पोटाचा घेर आणि हृदयाचे आरोग्य कसे एकमेकांशी संबंधित आहेत हे फार छान वर्णन केले आहे. सडपातळ आणि पोट सपाट असलेले कोणी दिसले की त्यांचे जाऊन अभिनंदन करण्याचा एक प्रसंग या पुस्तकात डॉक्टर बंग यांनी वर्णन केला आहे. अनेक रुग्ण आणि विशेषतः महिला पोटाचा वाढता घेर ही समस्या घेऊन येत असतात. यापैकी काही जणांचे वजन प्रमाणात असते, फक्त पोट वाढलेले असते, आणि काही जणांचे वजनही जास्त असते आणि पोटाचा घेरही जास्त असतो. पोटाचा घेर किंवा पोटावरची चरबी का बरं वाढते आणि त्यासाठी काय उपाय करता येतील हे आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि अरहम आयुर्वेद या चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पोट वाढणे किंवा चरबी वाढणे यामुळे व्यक्तिमत्व किंवा दिसण्यात फरक पडतो म्हणून रुग्ण त्याची काळजी करतात. मात्र वैद्यकीय दृष्ट्या यापेक्षा महत्वाचे कारण म्हणजे वाढलेल्या पोटाच्या घेराचा थेट संबंध हृदयाच्या आरोग्याशी असतो. विसरल फॅट म्हणजे पोटावरची अतिरिक्त किंवा अनावश्यक चरबी हे अनेक आजारांना निमंत्रणच आहे. पोटाचा घेर वाढण्याची मुख्य 5 कारणे काय ते आपण पाहूया. पहिले आहे अध्यसन, म्हणजे वारंवार खाणे, भूक नसताना खाणे, पहिले अन्न पचले नसताना पुन्हा जेवणे. यामुळे अग्नी दूषित होतो, अन्नपचन नीट न झाल्यामुळे विकृत मेद किंवा चरबी निर्माण होते. आयुर्वेदानुसार आपल्या जठराची 4 भागात कल्पना करावी. त्यातील 2 भाग घन पदार्थ किंवा अन्न असावे, 1 भाग पाणी आणि द्रव पदार्थांसाठी आणि 1 भाग वायूच्या संचलनासाठी रिक्त ठेवावा असा नियम आहे. तसेही आपल्याकडे म्हणतात ना, भुकेपेक्षा 2 घास कमी खाणे. हे खरोखर अगदी सोपे आणि आवश्यक सूत्र आहे. पोटाच्या किंवा पचन शक्तीच्या क्षमतेपेक्षा वारंवार जास्त खाणाऱ्या लोकांमध्ये अर्थातच पोटाचा घेर वाढतो. वारंवार खाण्याची इच्छा का बरं होते याची 10 कारणे आणि त्याचे उपाय आपण याआधीच या चॅनलवर विस्ताराने पाहिले आहेत, त्यासाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. पोटाचा घेर वाढण्याचे दुसरे कारण आहे आहारातील चुकीचे पदार्थ. गुरु किंवा पचायला जड आहार, उदाहरणार्थ मैद्याचे पदार्थ, नमकीन, तळलेले पदार्थ, मांसाहार, बेकरीचे पदार्थ, मिठाई असे वारंवार खाल्ले तर त्याचे रूपांतर मेद किंवा फॅट्स मध्ये होणारच आणि पोटाचा घेर वाढणार. आहारात अतिरिक्त तेल असले तर त्यामुळे पचन मंदावते आणि अर्थात या तेलाचे रूपांतर डायरेक्ट पोटावरच्या चरबीत होते. आहारात तेलाचे प्रमाण किती असावे हेही आपण याआधी पाहिले आहेच. याशिवाय खूप जास्त प्रमाणात साखर किंवा मीठ आहारात जात असेल तर त्यामुळेही ही तक्रार निर्माण होते, कारण साखर मीठ हे एक प्रकारचे केमिकल असून हायग्रोस्कोपिक आहेत, म्हणजे शरीरातील द्रव भागाचे शोषण करणारे हे 2 घटक आहेत. त्यामुळे अन्नपचनात अडथळा निर्माण होतो. आयुर्वेदानुसार अपचन झाले की शरीर घटकांचे निर्माण योग्य होत नाही. अशा वेळी बाकी शरीर घटकांचे पोषण न होता फक्त विकृत मेदच निर्माण होतो. म्हणून आवर्जून तेल, मीठ, साखर यांचे आहारातील प्रमाण मर्यादित ठेवावे. तिसरे कारण म्हणजे झोपेच्या वेळा आणि सवयी. जेवणानंतर लगेच झोपणे, दुपारी झोपणे, रात्री उशिरा झोपून उशिरा उठणे या कारणांनी देखील वातदोष, पचनशक्ती बिघडते आणि आमदोष किंवा मेदाची निर्मिती होते. परिणामस्वरूप पोटाचा घेर वाढू लागतो. चौथे कारण अत्यंत महत्वाचे आणि सर्वत्र आढळणारे म्हणजे बैठी जीवनशैली. सध्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या हालचाली दिवसेंदिवस कमी होत आहेत. व्यायामाचा अभाव, दिवसभर बसून राहणे यामुळे व्हिसरल फॅट किंवा सेंट्रल ओबेसिटी वाढते. पाचवे कारण आहे मलावरोध, अपचन, पोट फुगणे अशा पोटाच्या तक्रारी. या संदर्भात विस्तृत माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहेच. काही आजारांचा किंवा औषधांचा दुष्परिणाम म्हणून देखील ही तक्रार उद्भवू शकते. उदाहरणार्थ स्त्रियांमध्ये बाळंतपणानंतर किंवा रजोनिवृत्तीच्या आसपास पोटाचा घेर वाढू शकतो. आयुर्वेदानुसार वाढलेला वातदोष यामुळे देखील पोटात फुग्याप्रमाणे हवा भरून पोटाचा घेर वाढतो. नाभीच्या खालील भागातील क्रियांचे नियंत्रण अपान वायू करतो. वेगावरोध म्हणजे मलमूत्र संवेदनांकडे दुर्लक्ष करणे किंवा व्यस्ततेमुळे उशीर करणे यापुढे अपानवायू दूषित होऊन पोटाचा घेर वाढतो. तर मंडळी ही झाली पोटाचा घेर वाढण्याची मुख्य कारणे. वजन कमी करण्याच्या प्रयत्नात सर्वात शेवटी कमी होते ते पोट आणि वजन वाढले की सर्वात आधी वाढते तेही पोटच. यामुळे निर्माण होणारी लक्षणे कोणती तर हालचालींमध्ये अवघडलेपणा येतो, शरीराचा बेढपपणा वाढतो, दम लागणे, छातीत किंवा पोटात दुखणे अशा तक्रारी निर्माण होतात. आयुर्वेदाच्या दृष्टीने यासाठी उपाय काय बरं करायचे तर त्यासाठी 3 पातळ्यांवर प्रयत्न करायला हवेत. पहिला आहार, दुसरा विहार आणि तिसरा उपचार.
या समग्र दृष्टिकोनातून नियमित प्रयत्न केले तरच हे साध्य होणार. आत्ता पाहिलेली पाचही कारणे समजून घेऊन त्यानुसार आपल्या जीवनशैलीत बदल करणे हे आहे पहिले पाऊल. यातला पहिला मुद्दा आहे आहार. आहारात काय बदल करायचा? समग्र संतुलित चौरस आहार हा महत्वाचा नियम. गहू, मैदा अशी पचायला जड धान्ये कमी करून त्याऐवजी ज्वारी, नाचणी, राजगिरा अशी पचायला हलकी भरड धान्य आहारात समाविष्ट करावी. या धान्यांचे मिश्रण म्हणजे मल्टीग्रेन आटा घेतला तर लवकर रिझल्ट येतात. याच्या अधिक माहितीसाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. कडधान्यांपैकी मूग आणि मसूर पचायला त्या मानाने लघु असल्यामुळे इतर कडधान्यांचा वापर कमी करून या दोन कडधान्यांचा समावेश आहारात करावा. अनेक जण फॅन्सी डिटॉक्स किंवा डाएट करून 7-8 दिवसात पोट सपाट आणि वजनही बरेच कमी करतात, पण हे फारसे टिकत नाही. नेहमीचे खाणेपिणे सुरू केले की पहिले पाडे 55. म्हणूनच आपले नेमके काय चुकते हे तपासून पाहावे, त्यात सुधारणा करावी आणि महत्वाचे म्हणजे त्यात नियमितपणा ठेवावा. आयुर्वेदानुसार 40-45 या वयापर्यंत पचनशक्ती चांगली असते. यानंतर पचनशक्ती कमी होत जाते, त्यानुसार आहाराचे प्रमाणही कमी करायला हवे. या वयानंतर हालचालींचे प्रमाणही थोडे कमी झालेले असते. म्हणूनच 40 नंतरचे स्त्री पुरुष पोटाचा घेर वाढतो अशी तक्रार घेऊन येत असतात. यासाठी सगळ्यात चांगला आणि सोपा उपाय सांगते, तो काय तर सूर्यास्तानंतर जेवू नये. भूक असेल तर भरजित अन्न म्हणजे भाजलेल्या लाह्या किंवा पचायला अगदी हलका असा साधा आहार घ्यावा. जेव्हा शरीरातील अग्नीला आहार मिळत नाही तेव्हा शरीरातील दोष किंवा मेदाचे पाचन अग्नी करू लागतो. जर पचनशक्ती मंद असताना खाणे चालूच राहिले तर अग्नीला मेद पचवण्यासाठी अवधीच मिळत नाही. सूर्यास्तानंतर नैसर्गिकरित्या पचनशक्ती मंद होते, म्हणून पोटाचा घेर कमी करायचा असेल तर 40 नंतर रात्री काहीच खाऊ नये. दुसरा मुद्दा आहे विहार. सूर्यनमस्कार, योग्य योगासने याच्यामुळे लवकर फायदा होतो. शरीर सुडोल होते आणि पोटाचा घेर नक्की कमी होतो. आपल्या क्षमतेनुसार 5 किंवा 10 सूर्यनमस्कार पहिल्या दिवशी करावे. रोज त्यामध्ये 1 सूर्यनमस्कार वाढवत न्यावा. आपल्या वयानुसार, क्षमतेनुसार आपण 30-40-50 सूर्यनमस्कार रोज करू शकतो. यामुळे एकाच महिन्यात कार्यशक्ती म्हणजे एकंदर स्टॅमिना वाढतो, पोट सपाट होते, पचनशक्ती वाढते आणि पोटाच्या सगळ्या तक्रारी कमी होतात हे अगदी नक्की. तिसरा मुद्दा आहे उपचार. आयुर्वेदानुसार स्नेहन, स्वेदन, बस्ती, पंचकर्माचे वेगवेगळे प्रकार तसेच मेद पाचन करणारी काही औषधे यामुळे पोटाचा घेर कमी होतो. या उपचारांबरोबर अर्थात आहार विहार याचे पथ्यही महत्वाचे असते. तर मंडळी, ही झाली पोटाचा घेर वाढण्याची कारणे आणि त्यावरचे उपाय. या चर्चेतून आपल्या बऱ्याच शंकांचे निरसन झाले असेल अशी आशा आहे. तर मग या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.